ताई पेस्ट किती कशी माहिती आहे का? ते एकदा बोटाला लावली ना, तोंडाला लावली ना, किती संपल्याशिवाय खाली करत नाही. टेस्टसाठी मग मी तर खाते. टेस्ट दाखवायचे ना, म्हणून ते हळूहळू पिते. नमस्ते. आज मी पेज बनवते आहे बाळंतिणीसाठी खास. सर्व मिश्रण एकत्र करून जसं आपण लाडू बांधतो ना, त्या लाडूच्या पद्धतीने. काय माणसाला काय असतं, म्हणजे दुसऱ्या माणसाला नको, माझ्या ताईला आहे ना लाडू खायचा कंटाळा येतो. ती म्हणते मला 1 ग्लास पेज करून दे. तर काय झालं, एकदा तिच्या काकीने लाडू आणले होते, तर ती लाडू आहे ना लाडू खात नाही. तर मी ते लाडू फोडून आहे तिला 1 ग्लास पेज करून दिले, तेव्हा ते लाडू संपले. असं झाले गंमत. मग मी म्हटलं आता तुला मी असं पेजेचंच साहित्य बनवते, लाडू नाही बांधत. आता मी ते तसं पेजेचं साहित्य तुम्हाला दाखवते, म्हणजे पेज कशा प्रकारे करायची आणि खास बाळंतिणीसाठी. आता इथे मी सर्व म्हणजे तयार केलेलं आहे सामान, फक्त तुम्हाला मिक्स करून पेज कशी बनवायची ते मी आता तुम्हाला दाखवते. हा मी रवा 1 किलो घेतलेला आहे. रवा चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा, जसं आपण शिऱ्याला घेतो ना भाजून, तसा भाजून घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ, आपले तांदूळ घरात असतात ना, साधे तांदूळ भाताचे, ते तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, पंख्याखाली सुकवले 3-4 तास. आणि त्याच्यानंतर आहे ना, हे मी जरा कढईमध्ये रव्याबरोबर, रवा भाजला ना तेव्हाच मी ते तांदूळ पण थोडे भाजून घेतले आणि मिक्सरला आहे ना रव्यासारखी त्याची भरडी करून घेतली बघा. अशी रव्यासारखी भरडी केली. हे झालं आपलं दुसरं. आता तुम्हाला खोबरं, आता सुकं खोबरं बाळंतिणीला आहे ना सुकं खोबरं पाहिजे असतो खायला. सुक्या खोबऱ्यापासून चांगले फायदे असतात. पण हा सुका खोबरा मी 1 वाटी घेतला आहे. तो मी चांगला भाजला, पहिला किसला, भाजून हा मिक्सरला लावून पावडर करून घेतली याची. आणि त्याच्यानंतर आपल्याला ओवा घ्यायचा आहे, कारण ओवा घेतला की कसं बाळंतिणीचा किंवा बाळाचं पोट फुगत नाही, त्याच्यासाठी ओवा खायचा असतो, म्हणून हा ओवा घेतला आहे. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे असेल ना साहित्य तसं आपण घ्यायचं आपल्या आवडीप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये हालीम, म्हणजे बाळंतिणीला थंड काही सुद्धा पडायचं नाही, पोटात थंड पडू नये ना, त्याच्यासाठी हा पेजेमध्ये हालीम टाकायचा. हा हालीम घेतला आहे, म्हणजे आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा घ्यायचा आपल्या आवडीप्रमाणे. आणि आपले बदाम, हे मी अर्धा कप बदाम घेतले आणि बदामाची पावडर करून घेतली आहे, म्हणजे जरा ताकदीसाठी. आणि त्याच्यामध्ये ही मेथी भाजून मी ही अशी भरभरीत अशी पावडर करून घेतली आहे. म्हणजे पेजेमध्ये जरा मेथीमुळे कशी जरा ताकद येते ना, आणि बाळंतिणीला मेथी पाहिजे असते, म्हणजे ही मेथीची पावडर. आणि त्याच्यामध्ये हे खारीक. आता बाळंतीण कशी माहिती आहे का, खारीक, खोबरा आणि ओवा चावून खाते ना, मग तशा प्रकारे आहे ना ही खारीक तोडली, बिया काढून त्याची मी पावडर करून घेतली आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे तसं आपण थोडं थोडं ड्रायफ्रूट घ्यायचं. आता हे सर्व आपण आहे ना एकत्र रव्यामध्ये सगळं मिक्स करून डब्यात भरून ठेवायचं. आता मिक्स करून तुम्हाला दाखवते. पहिले तांदळाची भरडी. आता आपण म्हणाल रव्यामध्ये तांदळाची भरडी कशाला, तर काय असतं माहिती आहे का, आपण रवा म्हणजे कसं गव्हाचा असतो, आणि ते रव्याची पेज कशी सुकी पोटात होणार, सुकं होणार, आणि बाळाला म्हणजे एकदम असं आहे ना सुकशी होणार ना, म्हणून त्याच्यासाठी आपण हे तांदळाची भरडी टाकायची त्याच्यामध्ये, म्हणजे ते पचायला पण चांगलं आणि खायला पण चांगली. म्हणजे आपण चपाती भात खातो ना त्या पद्धतीने हे असं हे तांदळाचा रवा आणि आपला साधा रवा याचं मिश्रण बघा एकजीव झालं असं. आता त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करायचं. हालीम टाकते. ताई म्हणते मला लाडू नको बांधू, मला पेज करून दे. आता हे खोबरं पण चांगलं भाजून आहे ना बारीक करायचं, नाही तर असंच आपण कच्चं खोबरं टाकलं ना तर हे आपलं मिश्रण खराब होणार, लवकर खवट होणार. हे आपली खारीकची पावडर, बदामाची पावडर, ही आपली मेथी आणि ओवा. हे झालं आपलं मिश्रण तयार पेजेचं. आता तुम्हाला आहे ना याचे लाडू बांधायचे असतील ना तर तुम्ही लाडू बांधू शकता. तुपामध्ये तूप गरम करून घ्यायचा आणि याच्यामध्ये ओतायचा आणि याचे लाडू आवळायचे, मग आपले लाडू झाले. पण असेच नाही लाडू होणार, याच्यामध्ये गूळ मिक्स करायला लागेल, गुळाची पावडर किंवा गोड होण्यासाठी गूळ लागेल. आणि आता आपण पेजेसाठी काय करणार आहे माहिती आहे का, मी आता तुम्हाला दाखवते. ते टोपामध्ये बघा मी पाणी काढायला ठेवलं आहे. पहिला मी पाण्यात शिजवून घेणार आहे. हे आपलं मिश्रण तयार झालं.
आपण याच्यामध्ये आहे ना वेलची जायफळ पावडर टाकला तरी चालेल. आता मी पण टाकणार आहे, पण मी आता तयार नाही केली आहे कारण मला आहे ना घाई झाली, जरा गरम होत आहे गॅस जवळ, म्हणून जरा ते राहिलं आहे माझं वेलची जायफळ पावडर टाकायची, ते मी नंतर टाकेन. हे आपलं मिश्रण बघा पेजेचं तयार झालं. आता हे आपलं पेजेचं मिश्रण तयार झालेलं आहे, हे खास बाळंतिणीसाठी. आता याची आपल्याला पेज बनवायची. आता तुम्ही मला पेज कशी बनवायची, तर इथे मी पाणी ठेवलंय बघा. जसं आपल्याला समजा 1 ग्लास 2 ग्लास आपल्यावर आहे, म्हणजे जास्त झाली तरी हरकत नाही, आपण 2 वेळा पण तिला देऊ शकतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. 2-3 चमचा तूप टाकायचा, कारण बाळंतिणीला आहे ना तूप जेवढा द्याल ना तेवढा कमी आहे असं आहे. आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा गोडीसाठी, गोड लागेल एवढं गूळ टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता आपण याच्यातलं मिश्रण घ्यायचं आणि पेज कशी माहिती आहे, जरा शिजवताना घट्टच शिजवायची, पण देताना आपल्याला आहे ना प्यायला देताना दूध टाकून द्यायची आहे, दुधातून द्यायची किंवा नारळाच्या रसातून द्यायची. तर गूळ जिरेल तोपर्यंत मी हे मिश्रण टाकते त्याच्यामध्ये. आता ही पेज बघा अशी घट्ट झालेली आहे आणि अशी घट्ट करायची का माहिती आहे का, तुम्ही आता दुधामध्ये शिजवलात ना तर जशी प्यायला होईल ना पातळ तशी बनवायची. आपल्याला खाली दुधामध्येच बनवायची असेल तर, कारण ते शिजायला ना थोडं पाणी पण लागतो ना, म्हणून मी पाण्यात शिजवून घेतले. आता मी काय करते बघा, आता प्यायची आहे ना ताईला द्यायची आहे, तर आता मी कशी देते बघा. आता ही पेज घेतली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दूध ओतायचं आहे. म्हणजे कसं माहिती आहे, पटापट पियायला चांगली. आता ही थंड करून ताईला ग्लासातून प्यायला द्यायची. ही आपली पेस्ट तयार झाली. आणि अजून एक सांगते तुम्हाला, आता तुम्हाला वाटत असेल की त्याच्यामध्ये मी तूप कमी टाकलं आहे, तर तुम्ही काय करायचं माहिती आहे का, ग्लासातून जेव्हा तुम्ही प्यायला देणार ना तेव्हा ग्लासामध्ये 1 चमचा तूप टाकायचा. आता मी थंड करते आणि तुम्हाला ताई पिऊन दाखवेल कशी झाली आहे पेज. आणि असं रव्याचं मिश्रण डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि एकच माप ठेवायचं. हा डबा पॅक करून ठेवायचा. आता आपण डिलिव्हरी झाल्या जर आपण एखाद्या बाईला आपण पेज देतो ना हलिमाची, तशा प्रकारे ही पेज आहे. आता मी दूध ओतलंय त्या ठिकाणी आहे ना, जेव्हा मी दूध ओतलं ना तेव्हा तुम्ही काय करायचं, नारळाचा रस काढायचा आणि तो रस आहे ना त्या पेजेमध्ये ओतायचा आणि ती पेज बाळंतिणीला द्यायची. त्याच्यामुळे काय होतं, दूध सुटायला म्हणजे चांगलं हे असतं, बाईला दूध लवकर येतं असं. ते एक चांगला फायदा आहे नारळाच्या रसाचा. आपली पेज बघ थंड झाली आहे दूध वगैरे टाकून. आता आपण ताईला ग्लासामधून देऊया. चल ताईला घेऊन जाऊया. ताई तू पेज पिऊन बघ, तुला पेज पाहिजे ना. आज दूध टाकलाय, नारळाचा रस नाही टाकलाय. आधी पहिली ट्राय करून बघ. मस्त छान आहे, लाडू सारखी आहे. लाडूपेक्षा पेस्ट पिलेली चांगली ना अशी. हा म्हणजे लाडू बरोबर कशी पाणी पिते ना, म्हणजे पेस्ट पण कशी एक ग्लास पटकन पिऊन होते. ते 2 लाडू असतील ना, म्हणजे असे एका ग्लास मध्ये 2 लाडू फोडले ना तर म्हणजे 1 ग्लास मोठा 1 ग्लास पेज बनते. मग एकत्रच पिलेलं बरं ना असं. चांगली टेस्ट पण चांगली आहे. खोबरं आहे ना बारीक केलेलं, बदामाची पावडर, खारी, खोबरं आहे म्हणजे तेच झालं ना, नारळाचं दूध झालं तसं. हा नारळाचं दूध झालं. चल पी आता पटापट. एवढी पण घट्ट नाही, पिऊ शकतो असं. पिऊ शकते ना. हा एका ह्याच्यात. अशी तुम्ही पण बनवून बघा. तांदळाची पेस्ट मी पिते रोज, ही पण चांगली आहे प्यायला. आता आणि आताच प्यायची असते ना ही आता डिलिव्हरी मध्ये प्यायची असते. तरी किती महिने?
प्यायची, आपल्याला जेवढं पाहिजे तसं प्यायची, आपल्यावर आहे. हे दुधासाठी पण 2-3 चांगली आहे ना? महिने, हा दूध येण्यासाठी पण चांगली आहे. 2-3 महिने पीत राहिलं तरी चालेल. लाडू खातो ना आपण, मग पियायलाच पाहिजे मग. तशी प्यायची. हा. अजून तुम्हाला एक कारण सांगायचं राहिलं, नाहीतर काय होईल माहितीये, परत तुम्ही म्हणाल काकीने काहीतरी सांगितलं, पेज खराब झाली. तर काय करायचं, जेव्हा आपल्याला पेज प्यायची आहे ना तेव्हाच दूध टाकायचं, तेवढ्याच पेजेमध्ये दूध टाकायचं. आणि बाकीची पेज आहे ना आपण पाण्यात शिजवलेली ना, गुळ पाण्यामध्ये, ती पेज सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहते, ती खराब नाही होणार. दूध टाकलेली पेज खराब होणार, कारण दूध फाटतो आपला माहिती आहे ना, त्याच्यामुळे दूध टाकून शिजवायची नाही. गॅस बंद करायचा आणि दूध टाकायचं. नाही, पिताना आपण प्यायला घेतो ना, थंड करतो ना, हा. तेव्हा त्याच्यात दूध ओतायचं. हा, आणि प्यायचं. आणि ते किती अर्ध्या तासाच्या आत पियायचं ना? अर्ध्या तासाच्या आत प्यायचं, नाही तर दूध फाटतो ना, कधी कधी गुळामध्ये दूध फाटतो, मग पेज खराब होते. म्हणून तुला पेज चांगली वाटली ना? हा, चांगली.